नमस्ते, मी रूपा नाबर. स्वागत आहे तुमच्या IFN मराठीमध्ये. एक गोष्ट नवीन तुम्हाला सांगायची आहे की तुम्हाला नवीन अपडेट्स रेसिपीचे हवे असतील तर या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला त्यांचा संकेत येईल. आज आपण करूया बतुरा, जो एक नॉर्थ इंडियन डिश आहे, पण ती कशी करतात ती पाहूया आपल्या किचनमध्ये. बतुरेचं पीठ भिजवायला आपण घेतलाय मैदा, त्याच्यात थोडी साखर, चवीपुरतं मीठ आणि ह्याच्यात जातो खायचा सोडा, म्हणजे ते मस्त फुगून येतील. त्याच्यात जाईल थोडं तेल, दही, त्याने थोडंसं ते पीठ फर्मेंट होईल. हे मिक्स करूया. ह्याच्यात पाणी अगदी थोडं घालायला लागेल, कारण दह्याने त्याच्यात मॉइश्चर आलेलं आहे. आणि मस्त मऊ त्याचं पीठ भिजवूया. तुम्ही बघू शकता की हा छान सॉफ्ट डो भिजवलेला आहे. आता त्याला आपण एक ओल्या कपड्याने झाकून ठेवूया 30 मिनिटं, म्हणजे तो छान फुगून येईल. बतुऱ्याचं पीठ आपण भिजवून ठेवलेलं होतं आणि ते झाकून ठेवलं होतं एक अर्धा तास, तर ते मस्त सॉफ्ट झालेलं आहे. तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवलं आहे. एक अक्रोडाच्या साईजचं गोल घेऊया. हा बतुरा थोडा जाड लाटायचा असतो. तेल गरम झालंय, त्याला तेलात आपण टाकूया. तुम्ही पाहिलं बतुरा रेडी झालेला आहे. तो नॉर्मली छोल्याबरोबर सर्व केला जातो, तर डेफिनेटली ट्राय करा. एक प्रकारची पुरीच आहे. तुम्हाला आवडली असेल तर ही रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा IFN मराठीला. जे बेल आयकॉन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स मिळतील.